कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्यावर आज वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. पाहूयात. संदेश भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है असं गेली कित्येक वर्ष म्हणत असताना सुरुवातीला या कणकवली शहराचे प्रथम नागरिक म्हणून संदेश भाई नगराध्यक्ष झाले आणि पुन्हा आता कित्येक वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा नगराध्यक्ष होत आहेत. भाई, तुम्ही दीर्घायुष्य व्हा अशा शुभेच्छा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी सिंधुदुर्गाच्या वतीने मी देत असताना एक निलम सावंत पालक म्हणून सुद्धा ह्या शुभेच्छा माझ्या सावंत आणि पालकतर्फे आपल्याला देते. संदेश पारकरांचा वाढदिवस म्हणजे कणकवली शहरापुरती मर्यादित नसून तो जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचा वाढदिवस असतो. गेल्या अनेक वर्षामध्ये संदेश पारकर यांचं नेतृत्व संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असलेले नेतृत्व या नगरीचे नगराध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याला एक परवडीचा आनंद झालेला होता. एक संपूर्ण परिचित असून सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पारकरचे नेतृत्व आणि मोठं व्हावं, त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याची सेवा घडावी अशी या जिल्हावासियांची अपार इच्छा आहे. आणि ज्या इथले स्वयंभू महादेव आणि भचंद्र महाराज पुरी करो असं मी या प्रसंगी व्यक्त करतो. ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला मी ज्यावेळी प्रथम त्यांच्या इच्छेने उभा राहिलेलो त्यावेळी मी काही ठराविक मतांच्या फरकाने मी पराभूत झालेलो, परंतु त्यांनी माझ्या कायम पाठीशी साथ देऊन मला असं सांगितलं की तुला अजूनही यापुढे लढावं लागेल, आपल्याला वेगळ्या प्रकारची लढाई लढायची आहे, त्यामुळे तू निवडणुकीत उभं राहिलंच पाहिजे. हे 2030 साली त्यांचं वाक्य. 2030 साली मी नगरसेवक निवडून आलो, पण निवडणूक लढवायची माझी स्वतःची इच्छा होती. पण त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार मी त्यावेळी निवडणूक लढवली आणि प्रथम मी माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता त्यावेळी एक नगरसेवक म्हणून कर्तव्य झालं. या अशा कार्यक्रमाच्या वेळी सर्व इथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या सोबत असलेल्या नगरसेवक आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. हा केवळ संदेश व्हायचाच न राहता हा सगळ्यांचा असतो आणि जवळपास सगळे लोक 14 जुलै या तारखेची वाट बघत असतात. याचाच असतं की हा वाढदिवस प्रत्येकाला आपला आहे आणि आपलं झालेलं आहे अशा प्रकारची प्रत्येकाची भावना असते. त्यांचा वाढदिवस हा प्रत्येकाला आपला वाढदिवस आणि हेच त्यांचं त्याच्यातलं हेच आहे. मी अधिकार घेतले एकच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की त्यांच्या काही इच्छा आहेत या नदीच्या काळात पूर्ण हो अशा प्रकारचे मी शिवाराकडे प्रार्थना करतो. आज तुम्हाला माहिती असेल, आज 14 जुलै हा एक कणकवलीकरांचा उत्सव असतो आणि त्यानिमित्त आपण आज एक सुभाष साहेबांच्या स्मरणार्थ ब्लड कॅम्प घेतला. तसेच काल आपण विद्यार्थ्यांचा सत्कार केला. तसेच आज संध्याकाळी 4 नंतर सगळ्या आम्ही जे नगरपंचायततर्फे 14 कामं लावले त्यांची पायाभरणी आज करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं संदेश भाईंच्या तर्फे मी तुम्हाला सांगितलो की ही फक्त सुरुवात आहे आणि पिक्चर अभी बाकी आहे. खरं म्हणजे की संदेश भाईंना आम्ही कालच शुभेच्छा दिलेल्या आहेत. ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्या. आमचं काल नगरपंचायतच्या वतीने 10वी 12वीच्या मुलांचा
माई परिवाराचे असू दे, शिवसेनेचे असू दे, संदेश पारकरांच्या त्यांना शुभेच्छा राहणार आहे. आणि जो त्यांनी बॅनर लावलेला आहे भावी खासदार म्हणून, भावी खासदार व्हावे तशी सर्व त्यांनी प्रार्थना करतो. आमदार खासदार अशा पद्धतीने आम्ही यावेळी मात्र त्यांना जबरदस्ती करून नगराध्यक्ष पदावर बसवलं, पण पुढचा येणारा काळ माईंना खासदार असतो, आमदार असतो, ते मोठ्या पदावरती बसवेल अशी मी त्या यावेळी भारताच्या इच्छा व्यक्त करतो. मुख्यमंत्री नगराध्यक्ष संदेश पारकर असतील येत्या 5 वर्षात चांगला विकास करून दाखवतील आणि ह्या विकासाच्या दौरावरती सर्व कणकवली शहर हे चांगल्या प्रकारे विकसित होईल असा मला ठाम विश्वास आहे. परत एकदा कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त आणि थांबतो. कैलासवासी सुबोध टिकरे सर्वप्रथम या मतदान शिबिराची सुरुवात झाली ते वर्ष होतं 2012. 2012 मध्ये अशा प्रकारचा एक भव्य संकल्प रक्तदानाचा आम्ही हातात घेतलेला होता आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर त्याचं नेतृत्व या गावचे माझे उपसरपंच तत्कालीन आमचे सहकारी मित्र सुबोध टिकरे हे त्याच दिवशी म्हणजे जबाबदारी त्यांच्यावरती नियोजन कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांनी केलेलं होतं आणि कुठेतरी या कार्यक्रमाला येण्यासाठी ते घरात निघाले होते, पण त्यांना तिथेच दृष्टीने लागलं आणि एक तीव्र हृदयविकाराचा झटका त्यांना आला. पण तरी सुद्धा कार्यकर्ते अतिशय या दुःखद प्रसंगामुळे त्यांना नेमकं काय करायचं हे सुचत नव्हतं. पण मी त्यांना सांगितलं शो मस्ट गो ऑन. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण हे 500 मेट्रेसचा रक्तदानाचा संकल्प पूर्ण केला तर ती खऱ्या अर्थानं सुबोध टिकरेंना श्रद्धांजली ठरेल. आणि आता 2012 पासून आता 2026 आहे, गेली 14 वर्ष हे रक्तदान शिबिर कैलासवासी सुबोध टिकरेंच्या नावानं याच प्रांगणामध्ये गेले अनेक वर्ष सुरू आहे. म्हणून एखादा कार्यकर्ता आपल्या नावानं आपल्या कामातनं काय त्या ठिकाणी विचार देऊन जातो, काय आपली भूमिका त्या ठिकाणी देऊन जातो, पुढच्या पिढीनं कशी त्या ठिकाणी वाटचाल करावी हे सांगतो आणि हे कार्य आपल्याला त्या ठिकाणी चिरंतन अशा पद्धतीनं उभं हाताला त्या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून या कैलासवासी सुबोध टिकरेंच्या आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती लाभो. त्यांना मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं भावपूर्ण अशा प्रकारची आदरांजली श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आणि खरं तर एक मैत्रीचं नातं या निमित्तानं त्यांनी जोपासलेलं. ज्या ज्या दिवशी मी 14 जुलै साजरा करेन त्यावेळी सुबोध टिकरेंची आठवण सातत्यानं माझ्याबरोबर राहील. आणि म्हणून तशा पद्धतीचं एक मैत्रीचं नातं मृत्यूच्या नंतरही त्यांनी जपलेलं. आणि म्हणून असे मित्र मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले आणि म्हणून आजपर्यंत हा माझा प्रवास ती त्या ठिकाणी घडत नसेल. किती चढ उतार जीवनामध्ये मी पाहिले असतील, पण आजही तितक्याच धैर्यानं तितक्याच युक्तीनं आजच्या असलेल्या एका आव्हानाला त्या ठिकाणी सामोरं जा. ती ताकद, जी ऊर्जा, तो उत्साह माझ्यामध्ये निर्माण होतो. त्याला कारण माझ्यावर प्रेम करणारा, विश्वास ठेवून असलेला कार्यकर्ता असेल, कार्यकर्ते असेल. आणि म्हणून कुठेतरी मला हा त्या ठिकाणी अशा प्रकारचं काम करण्याचं एक हिंमत त्या निमित्तानं माझ्या मनामध्ये किंवा माझ्या हातामध्ये त्या ठिकाणी मी जनतेला एक विश्वास देऊ इच्छितो. ज्या विश्वासानं, ज्या प्रेमानं तुम्ही जो आशीर्वाद दिलेला त्या आशीर्वाद त्या ठिकाणी सत्यात उतरवल्याशिवाय तुमचे स्वप्न जे आहे विकासाच्या संदर्भातली ती पूर्ण केल्याशिवाय मी त्या ठिकाणी स्वप्न माझ्या सगळ्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, नगरसेविका असतील, माझ्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते असतील आणि माझ्या नगरपालिकेचे प्रशासन असतील, आम्ही सगळे मिळून साधिकपणे या शहराच्या विकासाला त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी एक बदल आपल्याला त्या ठिकाणी. खरं तर कणकवली शहर एक महत्वाचं शहर आहे. स्वयंभू रमणाची ही भूमी आहे. स्वयंभूच्या भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि कोकणचे गांधी आप्पासाहेब पाटबंधारांची ही कर्मभूमी आहे. आणि म्हणून या शहराला सगळ्या स्तरावर महत्व आहे. राजकीय महत्व आहे, आध्यात्मिक धार्मिक महत्व आहे, शैक्षणिक महत्व आहे, सांस्कृतिक विषयक महत्व आहे, सगळ्या विषय व्यापारामध्ये महत्व आहे. एक महत्वाचं व्यापारिक केंद्र म्हणून या कणकवली शहराकडे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाहिलं जातं. आणि राजकीय केंद्र तर महत्वाचं आहे. इथं जे घडतं ते त्या ठिकाणी जिल्हा स्वीकारतो आणि त्याचं नेतृत्व महाराष्ट्र स्वीकारतो. ही कणकवली शहराची, त्या तालुक्याची, या जिल्ह्याची परंपरा आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं काम आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्या ठिकाणी माझ्यावरचं प्रेम दाखवण्याकरता मोठ्या संख्येनं
जो काही सोनेरी इतिहास घडला कणकवलीकरांनी एक जो चमत्कार घडवला. कारण या जिल्ह्यातल्या किंवा राज्यातल्या जवळजवळ 247 महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका चालू होत्या आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच निवडणुकीची चर्चा होती, ती होती कणकवलीची. कणकवलीमध्ये नेमकं काय होणार, कणकवलीमध्ये काय घडणार, ही उत्सुकता संपूर्ण राज्यामध्ये होती, जिल्ह्यामध्ये होती, शहरामध्ये होती. कारण हा एक इतिहास आपण घडवला, कणकवलीचा पॅटर्न, आणि म्हणून हा महाराष्ट्रभर त्या ठिकाणी गेलेला आहे. आता लोकांनी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे, आपल्याला कणकवली पॅटर्न त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थाने या शहराचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी करायचा, ही जबाबदारी आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितली मुलांना स्वीकारलेली आहे. या सगळ्या जडणघडणीमध्ये तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी राहू दे. कणकवली शहर हे आपलं शहर आहे, कणकवली शहर एक स्वाभिमानी शहर आहे आणि आपलं शहर म्हणून ही जबाबदारी सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारावी. एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली आपल्या सगळ्यांच्या सहकार्यात आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी घडवूया असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊ त्या ठिकाणी माझ्या थांबवतो.